जतमध्ये डिजिटल वॉर सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय। जतमध्ये गोपीचंद पडळकरांचं डिजिटल फलक फाडलंय। शहरात जयंत पाटलांच्या विरोधात विडंबनात्मक फलक लावण्यात आलेले आहेत। जतमध्ये पडळकर विरुद्ध जयंत पाटील असा संघर्ष पाहायला मिळतोय। सांगलीच्या जत साखर कारखान्यावरून आमदार जयंत पाटील आणि भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्यामधला संघर्ष आणखी वाढणार आहे, कारण जतमध्ये साखर कारखाना परत द्या अशा आशयाचे बॅनर लावण्यात आलेले आहेत आणि जयंत पाटलांच्या नावाचे विडंबनात्मक फलक शहरात लावण्यात आलेले आहेत। अज्ञातांकडून रातोरात भला मोठा डिजिटल फलक जत शहरामध्ये लावण्यात आला आणि त्यावरून आता वाद निर्माण झाला, ज्यामध्ये जयंतराव तेवढा ढापलेला आमचा साखर कारखाना परत द्या बरं का असा मजकूर लिहित जयंत पाटील यांच्या बरोबरच विशाल पाटील आणि विश्वजित कदम यांचे कार्टून देखील बनवण्यात आलेले आहेत। काल जत शहरातले गोपीचंद पडळकर यांचे डिजिटल फलक फाडण्याचा प्रकार घडला होता आणि यानंतर रातोरात जयंत पाटलांच्या विरोधामध्ये डिजिटल फलक जत शहरामध्ये लावण्यात आलेले आहेत।